नमस्कार, सुवर्णास स्विंग चॅनेलवर आपलं स्वागत आहे। आज आपण एक अशी डिझाईन बघणार आहोत जी ब्लाउज पीसला फक्त 1 इंचाची पट्टी असेल तरी आपण करू शकतो आणि शिवायला खूप सोपी पण सुंदर आहे। सगळ्यात आधी मी मागच्या गळ्याचा आकार काढून घेते। हा अस्तरच्या कपड्याचा मागचा भाग आहे। ब्लाउजचा तयार गळा आपल्याला 10.5 इंच पाहिजे। शोल्डरचं मार्जिन धरून 11 इंचावर गळा टाकला आणि 3 इंच शोल्डर पट्टी घेतली, कारण आपल्याला तयार शोल्डर पट्टी 2.5 इंच पाहिजे। इथे मला गळ्याचा व्ही आकार द्यायचा आहे। आता हा आकार देताना तुम्ही पाहिजे तर गळा रुंदीपासून ते लांबीपर्यंत अगदी सरळ पट्टी ठेवून व्ही आकार देऊ शकता, पण तो कधी कधी खूप अरुंद वाटतो, म्हणून मी इथे या व्ही आकाराला थोडासा बाक दिलाय। 4.5 ते 5 इंच उंचीचा इथे मी टक्स घेतलाय। आता मी हा गळ्याचा आकार कापून घेणार आहे। हे ब्लाउजचं मेन फॅब्रिक आहे। याला दोन्ही बाजूला बॉर्डर म्हणून फक्त 1-1 इंचाच्या पट्ट्या आहेत। मागच्या भागाचं डिझाइन करण्यासाठी आधी मी ही पट्टी कापून घेतली। यानंतर आपला जो अस्तरचा मागचा भाग आहे तो या मेन फॅब्रिकवर ठेवून आहे तसंच आपण कापून घेतोय। आता हे डिझाइन मशीनवर कसं शिवायचं आहे ते बघूया। सगळ्यात आधी अर्थातच मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकाला जोडून घ्यायचं। सिल्की कपडा असेल तर हे दोन्ही भाग एकमेकांना जोडताना कुठेही चुण्या किंवा घोळ येणार नाही ह्याची काळजी घेत काम करावं लागतं। इथे मी या डिझाईनसाठी व्ही आकार दिलाय, पण तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चौकोनी, पंचकोनी किंवा अगदी गोल गळ्यावर सुद्धा हे डिझाइन करू शकता। ब्लाउज पीसला जर मागच्या भागासाठी 1 ते 1.5 इंचाची पट्टी असेल तर हे डिझाइन खूप सुंदर दिसतं। आता आपण ज्या कोणत्या आकारामध्ये आपला गळा कापला असेल त्या आकारावर आपल्याला ही बॉर्डर लावून घ्यायची। आता इथं जर गळ्याचा व्ही आकार मी अगदी स्ट्रेट दिला असता तर ही पट्टी आपण सरळ लावू शकलो असतो, पण इथे मी आकाराला थोडासा बाक दिलाय आणि या आकारावर पट्टी लावायची असेल तर आपल्याला चुण्या घ्याव्या लागतील, पण ते दिसताना खराब दिसेल। तर आता त्यासाठी काय करायचं ते बघूया। पट्टीची जी बाजू आपण गळ्याकडे लावणार आहोत तिच्यावर मी 5 नंबरची टीप मारायला घेतली आहे, म्हणजे सगळ्यात मोठी टीप। फक्त ही टीप मारताना काय करायचं आहे, शिवून होणारा कपडा जागेवरच गोळा होईल अशा पद्धतीने इथं बोट लावून घ्यायचं, म्हणजे कपडा अगदी हलका हलका गोळा होईल। याच पद्धतीने संपूर्ण पट्टीला शिलाई मारून घ्यायची। प्रत्येक वेळी अशा पद्धतीने कापड अडवून धरायचं आणि तुमच्या मशीनवर जी सगळ्यात मोठी टीप असेल ती हे काम करताना ठेवायची। तुम्ही चौकोन, पंचकोन किंवा व्ही आकार असे सरळ रेषा असणारे गळे करत असाल तर ही स्टेप करण्याची तुम्हाला गरज नाहीये। फक्त गळ्याला बाक किंवा गोल आकार असेल तरच हे करायची गरज आहे। अशाच प्रकारे ही पट्टी गोळा करून आपण गोल गळ्याला सुद्धा हे डिझाइन बनवू शकतो। 1 ते 1.5 इंचापर्यंतच्या रुंदीची लेस जर आपल्याला गोल गळ्याला लावायची असेल तर अशा वेळी सुद्धा ही युक्ती खूप उपयोगी आहे। हिच्यामुळे लेसला चुण्या सुद्धा येणार नाहीत आणि गोल गळ्यावर अगदी फिनिशिंगने ती लेस बसेल। आता ही जी चुण्या आलेली बाजू आहे ती गळ्याच्या गोल आकारावर ठेवायची आणि पट्टी जोडून घ्यायची। पट्टी खूप जास्त ओढून किंवा ताणून न धरता हलक्या हाताने लावत जायचं। शिवत शिवत आपण गळ्याच्या कोनापर्यंत आलो की काय करायचं ते बघूया। इथं आपला जो गळ्याचा कोन आहे तिथून खाली सरळ रेषा या पट्टीवर आखायची। आता या रेषेचं जे सगळ्यात खालचं टोक आहे तिच्यावर बोट ठेवायचं आणि पट्टी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आकारानुसार फिरवून घ्यायची। वरती हे जे एक्स्ट्रा कापड राहतं ते आतल्या बाजूला ढकलून द्यायचं। इथं तुम्ही चौकोनी किंवा पंचकोनी गळा केला असेल तरी सुद्धा हीच पद्धत वापरायची। हे असं केल्यामुळे गळ्याच्या आकारानुसार अगदी फिनिशिंगने पट्टी बसते। कोनाजवळ आलं की सुई कपड्यातच ठेवायची आणि गळा फिरवून घ्यायचा। उरलेल्या गळ्यावर सुद्धा मी अशीच पट्टी लावून घेते।
पट्टीची ही बाजू दुमडून इथं आपण मोत्याची लेस सुद्धा लावू शकतो। हा सिल्कचा कपडा असल्यामुळे या चुण्या जास्त उठून दिसतायत, त्यामुळे मी याच्यावर एकदा इस्त्री फिरवून घेतली आहे। ही बाजू दुमडून मी इथे पोटली बटन्स लावणार आहे। त्याच्याऐवजी चौकोनी कपड्याचे अजूनही काही वेगवेगळे आकार बनवता येतात, ते पण तुम्ही लावू शकता। इथे बारीक किंवा मोठ्या गोल्डन मोत्यांची लेस लावली तरी छान दिसेल। पोटली बटन बनवण्यासाठी 1.5 ते 2 इंचाचे चौकोन वापरायचे। मी यासाठी थर्माकोलचे छोटे छोटे बॉल येतात ते वापरते। सगळे बॉल्स एकसारख्या आकाराचेच वापरायचे। या डिझाईनसाठी मला साधारण 25 ते 26 पोटल्या लागल्या। इथे मी ब्लाऊजच्याच कपड्याच्या पोटल्या केल्या आहेत, पण तुम्हाला पाहिजे तर तुम्ही गोल्डन किंवा साडीच्या कलरचा कपडा सुद्धा वापरू शकता। अशा पद्धतीने आपण पोटल्या इथे लावून घेणार आहोत। शोल्डरपासून साधारण 1 ते 1.5 इंच अंतरावर पोटल्या लावायला सुरुवात करायची। 2 पोटल्यांमध्ये निदान 1 इंचाचं तरी अंतर ठेवायचंच। खूप जवळजवळ लावून पोटल्या चांगल्या दिसत नाहीत। जिथं आपल्याला पोटली लावायची आहे तिथं ठेवली की तिच्यासमोर बोट अडवून धरायचं, नाहीतर आपण जेव्हा शिवत येतो तेव्हा मशीनच्या दाबामुळे पोटली पुढे सरकते। सगळ्या पोटल्यांमधलं अंतर समान ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे। ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेतल्या म्हणजे डिझाईनचं फिनिशिंग अगदी छान दिसतं। अशाच पद्धतीने या सगळ्या गळ्यावर मी या पोटल्या लावून घेतल्या आहेत। यानंतर मी मागच्या भागाला टक्स शिवून आणि कमरपट्टी लावून घेणार आहे आणि ब्लाऊजचा पुढचा भाग शिवून शोल्डर जोडल्यानंतर आपण नेहमी जशी गळ्याला पाइपिंग करतो तशीच मी करून घेणार आहे। कोणत्याही मापाच्या प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं हा व्हिडिओ तुम्ही आत्ता स्क्रीनवर क्लिक करून बघू शकता। व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद। चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये।